मी शुभांगी, माझ्यासोबत रहा अपडेट आणि हो SBI मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. जयसिंहपूर पोलीस ठाण्यातील दानोळी येथील खाजगी सावकाराविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर घटना दानोळी तालुका शिरोळ इथं घडली असून या प्रकरणी संदीप वसंत नाईक वय वर्ष 38 राहणार दानोळी नवीन पाण्याच्या टाकेजवळ याने जयसिंहपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत जयसिंहपूर पोलीस ठाण्यातून मिळालेली अधिक माहिती अशी की संदीप वसंत नाईक यांनी सेंटरिंग प्लेट खरेदी करण्यासाठी विजय बजरंग दळवी राहणार दानोळी या सावकाराकडून 4 लाख रुपये 1.5 वर्षापूर्वी घेतले होते. या मोबदल्यात स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा शिरोळ या बँकेचा एक कोरा चेक दिला होता. मुद्दल रकमेमधील 3.5 लाख आणि 5,35,000 व्याज अशी एकूण संदीप नाईक यांनी रक्कम सावकार बजरंग दळवी यांना दिली असताना या रकमेवर 10% जादा व्याजाची आकारणी करून आणखी 5 लाख रुपये देण्यासाठी तगादा लावून जीवे मारण्याची धमकी दिली होती. विजय बजरंग दळवी यांच्यावर जयसिंहपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक PC वाघ हे करीत आहेत.